कभी तो नजर मुझसे दिल को मिलाओ हो जान। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। कभी कभी तो नजर मुझसे दिल को मिलाओ हो जान। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव निदान क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बिटमार्क्स हे कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला आयफोन इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। चला तर आता प्रिव्ह्यू बघून घ्या। मित्रांनो, बिटमार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि आपण तिथे बिटमार्क लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता APK मध्ये। आता बघा कशा प्रकारे केलेले आहे। आता आपल्याला लिंक आलेली आहे, इम्पोर्ट वर क्लिक करा आणि नेक्स्ट, आणि आपली बिटमार्क आलेली आहे। आता आपल्याला त्याच प्रकारे कीपॅड पुन्हा इम्पोर्ट करून घ्यायचे। बघा या प्रकारे दोन्ही पण इम्पोर्ट झालेले आहेत, बिटमार्क आणि कीपॅड। आता व्हिडिओला सुरुवात